नमस्कार, वेलकम बैक टू माय ब्लॉग. गुड आफ्टरनून. आणि आता वाजले 2:10 कमी आहेत आणि आता मी आणि मम्मी निघालो आहे पुण्याला. आज आहे 7 तारीख, 7 एप्रिल, आणि उद्या आहे 8 तारीख. उद्या आम्ही चाललो आहे कोल्हापूरला देवीला, आणि चंकी भाऊ आणि बहिणी पण येणार आहेत आणि सौम्या पण आहे. सो खूप मजा येणार आहे. आणि मधूला पण आम्ही विचारलेलं, पण मधूचं ऑफिस आहे त्यामुळे तिला नाही जमणार आहे. ऑफकोर्स आम्ही तिला मिस करू, पण ठीक आहे. आता जी आम्ही जर्नी करणार आहोत त्याच्यात आम्हाला खूप मजा येणार आहे. आणि जनरली आम्ही एक्सप्रेस वेवरूनच जातो तरोजामार्गे, पण आज मम्मी असं म्हणाली की माथेरानवरून पण एक रस्ता आहे आमच्या इथून, सो आज आम्ही तो रूट घेऊन जाणार आहे. सो लेट्स सी कसं काय आमची जर्नी होते. अँड स्टे ट्यून, हॅव अ ग्रेट डे, सी या. हॅलो, गुड इव्हनिंग. सो आता आम्ही चंकी भाऊकडे पोचलो आहे आणि तुम्हाला माहिती आहे का आपल्यासोबत कोण आहे? सो आता आम्ही पुण्याला तर पोहोचलोय. आता उद्या सकाळी आम्ही 6:30 किंवा 7 o'clock आम्ही निघणार आहे कोल्हापूर साठी. सो स्टे ट्यून. आणि ही सौम्या आहे. आणि ही सौम्या आहे. हॅलो, गुड मॉर्निंग. आणि आता वाजलेत 7. आम्ही सगळे झालो आहे रेडी. तर आता वाजलेत 7 आणि आम्ही सगळे रेडी झालो आहे. मम्मी बघा, नवीन नवीन कपडे घातले छान. मी पण रेडी झाली आहे आणि आता आम्ही निघालो आहे कोल्हापूर मंदिरात जायला. सो आम्ही आता एक्झॅक्टली 7:10 निघतोय. 5.5 तास 6 तासाचं रनिंग आहे. सो आम्ही 12:30 पोहोचू. सो यू स्टे ट्यून, आम्ही तुम्हाला आमची सगळी जर्नी दाखवू. गुड मॉर्निंग, हॅव अ गुड डे. हॅलो, गुड मॉर्निंग वन्स अगेन. आता आम्ही 100 किलोमीटर्स ड्राईव्ह करून आलो आहे पुण्याच्या पुढे. आणि आता आम्ही नाश्त्यासाठी एका जागेवर थांबलो आहे. हे बघा सौम्या, बहिणी हात काढाव, लवकर हात काढू. हात काढू दे मग. बरं ठीक आहे. आमच्या घरात सगळे कॅमेरा कॉन्चे. मम्मीनी साडी नेसली. तुम ऐकत, हाय फॅमिली. आणि चंकी भाऊ. बट वहिनी काय माहिती काल असतात, नॉर्मली चंकी भाऊला असतो. सो मग मम्मी कॉपी करते तुझी. एनी, सो आता आम्ही ऑर्डर केलंय. मी थालीपीठ ऑर्डर केलंय. या लोकांनी मेदू वडा, इडली, सांबर असं केलंय. सो आता खाऊन घेतो आम्ही. आणि फेस कसा झाला? काळा काळा. नमस्कार, गुड आफ्टरनून. आपल्यासोबत कोण आहे बघा? अमोल नाही. हॅलो. आणि आता आपण अमोलच्या घरी गेलेलो. मग तिकडे चहा वगैरे घेतला, फ्रेशन अप झालो. आता मंदिरात चाललोय. मंदिरात एक दादा थांबले आणि दर्शन करून मग आम्ही परत अमोलकडे जाणार आहे. आणि अमोल आजचा सगळा खर्च करणार आहे. थँक्यू अमोल. सो स्टे ट्यून, सी यू इन अ व्हाईल. अमोल, तुला काय बोलायचंय की विनंती? आम्ही चाललोय महालक्ष्मी मध्ये. तर छान आहे, तिथे काही वाद नाहीये. आम्ही आता दर्शनाला चाललोय महालक्ष्मीला. तर तिथे गेल्यानंतरच तुमचंही दर्शन होईलच नक्की. तर भेटूया मंदिरात. सी यू, बाय. ही बघा छोटी, कुठे गेली ती? छोटीच नाकाला छोटे सर पडले. छोटे सर पडले. हॅलो. सो आता मी आणि अमोल आणि मम्मी आम्ही सगळे आलो. आता आम्ही चप्पल बघा, इथे चप्पलांचं सेक्शन आहे. इथे चप्पल ठेवणार आणि मग आम्ही मंदिरात जाणार. सो हे बघा तू. सो आता आम्ही ताट घेतलाय. मम्मीनी पण घेतलाय, मी, चंकी भाऊ सगळ्यांनी ताट घेतलाय. खूप चटका लागतो. आम्ही चाललो आहे मंदिरात आता. अँड आणि आमचं दर्शन झालेलं आहे. हे अमोल सर आहे आणि ते रोहन दादा जे आहेत, ते रोहन दादा 2 तास थांबले. ओके, गुड आफ्टरनून. तर आता आमचं दर्शन झालंय. आतमध्ये शूट करणं अलाउड नव्हतं. आणि हे रोहन दादा, तुम्ही हे अक्षयाच्या लग्नात पण मला भेटले होते, पण ह्यांनी आम्हाला खूप छान दर्शन करून दिलं. आता आम्ही गाडीची पूजा करणार आहोत. आता चप्पला घेतो, खूप चटके लागत आहे. चप्पल घेऊन मग गाडीची पूजा लागते. सो दर्शन झालं आणि आता आम्ही ज्यूस पितोय. मंदिराच्या एकदम बाहेर येऊन आम्ही सगळे ज्यूस पितोय. मम्मी, सौम्या, वहिनी. सो आता ज्यूस पिऊन घेते आणि गाडीची पूजा करणार आहे. मग तिकडे जाते. ठीक आहे. ऑनलाईन केलं
बघू शकता तुम्ही नवीनच गाव पुष्प आणि समोर आपण आम्ही पुष्प गाडीची पूजा सुरू असताना गाडीचं इंजिन पण नवीनच आहे बघू शकता तुम्ही. महालक्ष्मी मंदिरात पूजा होते गाडीची कसं वाटते तुम्हाला? मला तर भारी वाटते कारण दर्शन पण खूप छान झालं. पूजा झालेली आहे. गणपती बाप्पा मोरया स्वामी सोबत महाराज की जय. विचारतात ते कुंकू लावू की हळद लावू. गाडीची पूजा करत असताना स्वतः गाडीचे मालक आणि आज माझा ब्लॉग अमोल सांभाळणार आहे. येस वेलकम. आणि अशा तऱ्हेने ज्योतिबाला जाणार आहे आता. ज्योतिबाला पण जाणार आहे. रोहन दादा तुम्ही येणार आहे काय म्हणले? डन म्हणले. ते पण एक दादा आहे ते पण नाही येते. हे लाजलेले आहेत थोडे. फक्त अमोल आणि आम्ही सगळे जाणार आहोत. मोर्या लक्ष्मीचं हे शिखर दिसते तुम्ही बघू शकता. अंबा मातेचं शिखर आहे मंदिराचं आणि इथे दर्शन घेतलेलं आहे. आता गुरुजींच्या पाया पडलेले आहेत खुद्द गाडीचे मालक. फॅमिली दर्शन घेत असताना बघू शकताय तुम्ही. आणि अशा तऱ्हेने गाडीची पूजा झालेली आहे असं सगळं दिसत. हा इकडे बघा माझ्याकडं फोटो काढतोय मी. बघा इकडे सगळी इकडे बघा. इकडे बघा ना हलकी स्माइल ठेवा. सो आता दर्शन झालं गाडीची पूजा झाली आणि आता आम्ही जेवायला आलो आहे. खूप भूक लागलेली. सो आम्ही हे बघा आम्ही थाळी मागवली वेज थाळी भाकरी थाळी असं नाव आहे. सो आता आम्ही सगळे जेवून घेतो आणि मग तुम्हाला भेटतो आणि इथून आम्ही ज्योतिबाला जाणार आहे. सो आता जेवण झालं गाडीची पूजा झाली. तुम्ही पाहिजे इथून छान येईल. सो दर्शन झालं गाडीची पूजा झाली जेवण झालं आणि आता आपण आपल्या गाडीकडे चाललो. इथून आपण ज्योतिबाला चाललोय. सो आता आपण इथून निघतोय. गुड इव्हनिंग. आजचा व्लॉग आता अमोल स्टार्ट करणार आहे. हँड ओव्हर टू यू. हा तर आम्ही आता चाललोय ज्योतिबाला. तुम्ही बघू शकताय छान असं वातावरण आहे इकडं. आता आम्ही केलीच्या रोडला आहे जिथं आमचं टीजरचं शूटिंग झालं. इकडं संपुढे जाईल. तर अशा तऱ्हेने आम्ही आता चाललोय ज्योतिबावरती महालक्ष्मीचं छान दर्शन करून आणि गाडीचं पूजन करून आम्ही आता ज्योतिबाला निघालोय. तर आता तुम्हाला ज्योतिबावरचंही तुम्हाला दर्शन लवकरच होईल. आणि महालक्ष्मी मंदिरात अलाउड नव्हतं म्हणून आम्ही शूट नाही केलं. बरोबर. आणि आता आम्ही ड्राईव्ह कशी केली ते सांग. हा छान केली. आता इकडेच आमचं शूटिंग होतं. अच्छा वसाकडे. नाही हे केली. ओके. इथे वाला वसाकडेला 4 वर्ष होत म्हणजे 3.5 वर्ष. ओके. आणि मग इथून लास्ट सगळी इकडे झालं. क्या बात है. आणि राहायला कुठे होत? मला कोल्हापूर. इथून ये जा करायचं हो. कोल्हापूर जवळच आहे ना इथून. हा वाला. आणि आता आम्ही थोड्याच वेळात ज्योतिबावर पोहोचणारच आहे. तर त्यावेळेला तिकडचा ब्लॉग करतोच. तोपर्यंत तुम्ही चहा वगैरे घ्या. भेटू ज्योतिबावरती. काय बोलायचंय? नाही अमोल बोलला तेवढा. नाक छान आहे. ऍक्च्युली तो किस्सा माहित ना त्यांना. तो सांगतील नंतर. हा नाही आता सांगून देते. ऍक्च्युली काय झालं आम्ही टोलवर गाडी स्लो झाली आणि ते छोटे छोटे ब्रेकर येतात ना. तो ब्रेकर आला आणि सोम्याशी धडकन पडली. तर मला वाटलं बिस्लरीची बॉटल पडली पण नाही. सोम्या पडली आणि तिला नाकाला लागलं आणि ब्लड आलं. सो आम्ही सगळे खूप घाबरलो. म्हणून आता अमोलने सांगितलं की तिचं नाक थोडं नाकाला सूज आहे पण थोडी थोडी बर्फ लावून ती कमी कमी केलेली. आणि आता ती बर्फ खेळत होती आणि आता थोडं तिला बरं वाटतंय. बर्फ घेऊन बरं वाटतंय. बरं वाटतंय. चालेल ठीक आहे. स्टे ट्यून. चला बाय बाय. भेटू ज्योतिबावरती. चहा घेऊन रिकामा लवकर.
हाँ तुम्हाला एक व्ह्यू दाख पोचलो आम्ही मंदिरापर्यंत आणि अमोलने गाडीचा टेक ओव्हर घेतलेला आहे तर आता व्लॉग मी बनवते अमोल गाडी पार्क करते एक मावशी आहेत त्या जबरदस्ती म्हणजे इथेच लावा इथेच लावा आम्ही लावली हॅलो गाईज ही बघा सौम्या सौम्याला पिट्ठू मिळालाय आणि तुम्हाला मंदिर दाखवते अँड यू कॅन सी ज्योतिबाला आले मी ऍक्च्युली पहिल्यांदा आले हे बघा पूर्ण पिंक केवढं पिंक आहे भारी एकदम आम्ही फर्स्ट टाइम आलो ऍक्च्युली हा ना वहिनी तुम्ही येऊन गेले जे मी पण सेकंड टाइम अच्छा वहिनी येऊन गेले आहेत पण आम्ही तिघ जे जगताप आहे ते फर्स्ट टाइम आलो आणि हे वाघमार आहेत अरे तिकडे चाललंय दर्शन झालंय पण सगळं तोंड भरलंय आणि काय करूया प्रदक्षिणा मारायची चल मम्मी सो आमचं पूर्ण तोंड भरलंय कपडे भरले अमोल इकडे अमोल थँक्यू ज्योतिबाच्या नावानं ऍक्च्युली ना ज्योतिबाचा प्लॅनच नव्हता ऍक्च्युली ज्योतिबाचा प्लॅनच नव्हता पण अमोल बोला आता आलाच तर चला आणि सगळे बोलले की चलो चलो आणि दर्शन इतकं भारी झालं की काय विचारू नका आणि हे बघा काढायला गेले तर अजून लागलं पण एनिवे आणि हे बघा ओके मी तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते कॅमेराच्या मागे चंकी भाऊ आहे आम्ही त्याला दाखवू शकत नाही पण मी दाखवते सो यू स्टे ट्यून आणि हा चंकी भाऊ आहे काही बोलायचंय मजा आली खूप जास्त हा ना इथे येऊन मजा आली थोडं फ्रेश फील होत आहे बहिणी कसं वाटलं खूप छान सोमू कसं वाटलं सोमूला कलर खेळायचा आहे कसं वाटलं खूप सुंदर मला खूप आवडलं आणि हे बघा मंदिर तर आमचं दर्शन अशा पद्धतीने झालंय हे बघा मागे मंदिर आहे लाकडी नाही आणि आय एम व्हेरी हॅपी म्हणजे मजा येते ना सो ठीक आहे आता झालंय दर्शन आता अमोल परत काहीतरी पाया पडायला गेलाय अमोल येतो अमोल तिकडे मागे सो आता आमचं प्लॅनिंग सुरू आहे की जेजुरीला पण जायचं आता ज्योतिबाला आलो आणि ऑनेस्टली सांगू मला खूप मजा आली इकडे येऊन मी ज्योतिबाला फर्स्ट टाईम आले पण मला हे सगळं खूप आवडतं असं वाटतं होळी आहे आणि सगळं पिंक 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 आहे आणि एकदा रिसेंटली ते म्हणाले की गुरुजींनी सांगितलं की पिंक फेस्टिवल होता इकडे सो आणि पाणी म्हणजे पाऊस आलेला त्यामुळे सगळं वॉशआउट झालं आहे नाहीतर अजून पिंक असतं सो ठीक आहे निवे पण आम्हाला तर मजा आली आता अमोल येतोय समोरून आम्ही निघतो इकडे तर आता आपण आलो आहे गाडीजवळ आणि सगळे येत आहेत मम्मी वहिनी भाऊ अमोल प्रसाद ठेवतोय आणि आता आम्ही निघतो